गुड इवनिंग मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत वर्गणूक काढणे अतिशय फनी स्टाईलने, अतिशय गमतीदार, अजिबात टेन्शन नको, अतिशय सोप्या पद्धतीने प्रत्येकाला हे काढता येणार आहे आणि तुम्ही त्याच्यातनं ही ट्रिक जी आहे ती लवकर शिकाल. बघूया आपल्याला वर्गणूक काढायचं आहे कशा पद्धत, कोणती नवीन पद्धत आहे. आता तुमचे 10 पर्यंत तर वर्गणूक वर्ग पाठ असतील. 1 वर्ग 1, 2 वर्ग 4, 3 वर्ग 9, या पद्धतीने तुमचे सगळ्यांच्या मनात पाठ आहेतच आणि ते असायलाच हवेत. फक्त गोंधळ कुठे होतो, याचं वर्गमूळ काढायचं आहे. फाइंड द स्क्वेअर रूट ऑफ 5776. मग त्याच गोंधळायला होतं. अतिशय सिम्पल पद्धतीने बघायचं. बघा, इकडे सगळे काय लिहिलेत मी, वर्ग लिहिलेत. आता याची युनिट प्लेस म्हणजे एकक स्थान बघा. याचं 1 आहे 4 9, इथे युनिट प्लेस काय 6, इकडे 5, या पद्धतीने तुम्हाला दिसतील. युनिट प्लेसकडे कॉन्सन्ट्रेट करायचं. ओके, अतिशय गमतीदार पद्धतीने माइंड सेट करून बसा, आपल्याला शिकायचं आहे. ओके, आता आपलं वर्गमूळ काढायचं आहे. स्क्वेअर रूट ऑफ 5776 वर्गमूळ. 2 येतो बघा, इथे 2 असतो की नाही, तेवढं लक्षात ठेवा. आपल्या याच्या संख्येचे 2 भाग करायचे, 76 आणि 57. आता हे तर अतिशय सोपं आहे. पहिली स्टेप काय बघा, युनिट प्लेसला काय 6. ओके, इकडे बघा, युनिट प्लेसला 6 कुठे कुठे, तर हा 16 आहे, 36 आहे. म्हणजे हा 16 स्क्वेअर रूट घेणार, वर्गमूळ घेणार, ते किती 4, ते मी इथे लिहितो आहे 4. आणि दुसरा होता युनिट प्लेसचा 6 जो येतो 36, त्याचा स्क्वेअर रूट किती येणार, वर्गमूळ किती येणार 6, तो इथे लिहिणार 4 आणि 6. एक अंक तर मिळाला आहे. आता पुढच्या 2 संख्या, यांचं काम संपलं आहे. याचा काय वापर केला, फक्त आपण हा युनिट प्लेसची संख्या शोधली इकडे, तर 2 अंकांमध्ये होती. इकडे बघा, हा 1 होता आणि हाय, मग त्यांचे स्क्वेअर रूट घेतले, त्यांचे वर्गमूळ इथे 1 इथे लिहिला आणि 1 इकडे लिहिला. यांचं काम संपलं आहे. आता उरला 57. आता या ज्या संख्या आहेत, या काय, यांना आपण काय म्हणतो, पूर्ण वर्गसंख्या, मीन्स कम्प्लीट स्क्वेअर्स. हे कम्प्लीट स्क्वेअर आहेत, पूर्ण वर्गसंख्या आहेत या. आता 57 शोधायची इथे नाही आहे ती, मग तिच्यापेक्षा लहान संख्या, जवळची लहान संख्या शोधायची. आता इथे बघा 57 ना, हा बघायचा आहे आपल्याला. आता 49 आणि 64 याच्यामध्ये येतो. ऑब्व्हियसली 64 मोठा आहे, मग काय करणार, त्याच्यापेक्षा लहान, म्हणजे 57 लहान, मोठा नाही घ्यायचा, लहान घ्यायचा, तो किती 49. आणि त्या 49 इथे लिहितो, समजा मी हा घेतला, मी 49, याचं स्क्वेअर रूट काय, 49 स्क्वेअर रूट इथे काढले बघा 7 आहे. मग हा 7 आहे, याच्या पुढची संख्या कोणती 8, तो इथे येणार 56. बरोबर आहे. आता आधी हा 49 मिळाला आहे, 7 आला आहे, 7 इथे लिहून घ्या, 7476. आता आपलं जे वर्गमूळ आहे किंवा स्क्वेअर रूट आहे, या 2 संख्यांपैकीच आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला एक संख्या लहान मिळते, एक मोठी मिळते, ही लहान आहे मोठी. प्रश्न फक्त एवढा आहे की लहान संख्या आहे की मोठी संख्या आहे, मग ते कसं ठरवायचं आहे. इथे 7 आला आहे आपला, खालच्या स्टेपमध्ये 7 आणि त्याच्या पुढची संख्या 8 लिहा, 56. आता ही संख्या 57, ही संख्या या 56 लहान आहे की मोठी ते ठरवायचं. आता ऑब्व्हियसली 56 ही संख्या लहान आहे की मोठी आहे, तर मोठी आहे. मग या दोघांमधली मोठी संख्या कोणती, 76. म्हणून याचं वर्गमूळ जे आहे ते काय असणार, 76. स्क्वेअर रूट ऑफ 5776 इज इक्वल टू 76, हे लक्षात आलं असेल. दुसरं गणित बघूया बघा. पहिली स्टेप पुन्हा त्याचे काय करणार, आता दुसरं गणितात संख्या आहे 8281, 2 भाग करणार. बरोबर आहे. 81 काय असते, पहिली स्टेप युनिट 1 आहे. इकडे कुठे कुठे बघा, 1 ला 1 आहे, त्याचं स्क्वेअर रूट 1. इकडे दुसरा 1 कुठे, 81, तो आहे 9. बरोबर आहे. आता 82 याचं काम संपलं. 82 बघणार, कम्प्लीट स्क्वेअर आहे, कम्प्लीट स्क्वेअरच्या जवळची संख्या 82. आता बघा, ही 100 आहे, ही 81, म्हणजे आपण 100 घेता येणार नाही, मग 82 लगोलग किंवा जवळची कोणती, 81. म्हणजे ही लिहिणी 81, इक 81 स्क्वेअर रूट आहे 9, तो इथे लिहून टाका 9 आणि 9. 2 संख्या मिळाल्या, 1 लहान 1 मोठी. आता या दोघांपैकी कोणती तरी एक संख्या आहे, ते कसं ठरवणार, या 9 किती ते पुढच्या संख्येने गुणतो आपण, ते आले 10, झाले 90. आता ही संख्या 90 लहान आहे की मोठी, ऑब्व्हियसली लहान आहे. मग या दोघांमधली लहान मोठी संख्या बघायची, तर ही लहान आहे, म्हणून याचं स्क्वेअर रूट असणार आहे 91. लहान असल्यामुळे आपण हे घेतलं, वाटतं कळालं असेल. पुन्हा एक गणित घेतोय, रिव्हिजनसाठी होईल आपलं. पहिली स्टेप 2 भाग,
युनिट टेस्ट युनिट प्लेसला काय आहे 9, इकडे 9 कुठे कुठे बघा, हा इकडे 9 आहे पण त्याचा स्क्वेअर रूट आहे 3 आणि इकडे 9 आहे त्याचा स्क्वेअर रूट आहे 7। ओके हे झालं, याचं काम संपलं। 18 बघा, कंप्लीट स्क्वेअर 16 and 25, याच्यामध्ये 18 25 चालणार नाही, 16 घ्यावं लागेल। मग तो आपली इथे लिहिणार 16, इकडे लिहिणार त्याचं स्क्वेअर रूट किती 4 आहे का। आता हा 4 आला तो इथे लिहून टाका 4 3 4 7। आता या दोन संख्यांपैकी एक आपलं उत्तर आहे ते आपल्याला शोधायचं आहे, ते नेमकं उत्तर कोणतं, त्यासाठी काय सांगितलं मी याच्याला याला पुढच्या संख्या निघून यायचं 20। आता ही संख्या हिच्यापेक्षा लहान आहे की मोठी, तर 18 ही हिच्यापेक्षा नक्की लहान आहे। मग या दोन लहान मोठ्या संख्यांपैकी आपलं उत्तर काय असेल 43, म्हणून याचं उत्तर आहे 43। अशा पद्धतीने हे तुम्ही सोडवायचे आहेत, मात्र याचा अभ्यास तुम्ही करा आणि नक्की तुम्हाला मजा येईल। मी तुम्हाला होमवर्क देतो आहे, ते करायचं तुम्ही 1 1 5 6, पाचवं करायचं आहे 6 7 2 4, आणि सहावं करायचं आहे 3 3 6 4। ओके, धन्यवाद।